हाय फ्रेंड्स, आज आपण त्रियामू किचनमध्ये चिकन कोल्हापुरी कशी बनवायची ते पाहणार आहोत। अगदी घरच्या सामानातून हॉटेल स्टाईल चिकन कोल्हापुरी बनवून तयार होते। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। त्यासाठी मी एका बाउलमध्ये अर्धा किलो चिकन घेतला आहे। मी चिकनला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे। आता आपण त्यात काही मसाले टाकून घेऊयात। त्यासाठी मी अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा हळद, एक छोटा चमचा मीठ, थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून आपण हे नीट व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला मसाला सर्व बाजूला नीट व्यवस्थित लागेल। चिकन 1 मिनिट हलवून तयार आहे। आता आपण ते शिजवून घेणार आहोत। त्यासाठी मी एका कढईत 1 चमचा तेल टाकून घेणार आहे। आपलं तेल गरम झाल्यानंतर आपण त्यात चिकन टाकून घेऊयात। आपण 1 मिनिट चिकन तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेणार आहोत। फ्राय केल्यामुळे चिकन लवकर शिजतं। चिकन फ्राय करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे। आता मी त्यात 1 ग्लास गरम पाणी टाकून घेत आहे। गरम पाणी टाकल्यामुळे आपलं चिकन लवकर शिजून तयार होतं। आता आपण हे 5 मिनिटं चांगलं शिजू देणार आहोत। तोवर आपण मसाला बनवायला सुरुवात करूयात। त्यासाठी मी एका पॅनमध्ये 1 मोठी वेलची, 3-4 लवंग, 3-4 काळे मिरे, 2 तेजपत्ते, 1 मोठा चमचा धने, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 1 चमचा बडीशोप आणि शेवटी 1 वाटी किसून घेतलेलं खोबरं टाकून घेणार आहोत। आता आपल्याला हे मंद गॅसवरती चांगलं हलवत भाजून घ्यायचं आहे। हा मसाला भाजत असताना गॅस नेहमी स्लो ठेवायचा, नाहीतर मसाला जळतो। आपला मसाला भाजून तयार आहे। आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घेऊयात। नंतर आपण त्यात 1 चमचा खसखस टाकून घेणार आहोत। खसखस नेहमी गॅस बंद करूनच टाकायची, नाहीतर ती लगेच जळते। नंतर आपण 1 ते 2 मिनिटं हे असं हलवून घेणार आहोत। 2 मिनिटं झाल्यानंतर आपण हा मसाला गार करून मिक्सरला बारीक करून घेऊयात। नंतर आपण त्याच पॅनमध्ये 3 ते 4 काश्मीरी लाल मिर्च पण हलवत थोडं भाजून घेणार आहोत। आपली मिरची भाजून तयार आहे। आता आपण ही मिक्सरला बारीक करून घेऊयात। नंतर मी 2 कांदे बारीक चिरून घेतले आहेत। आता आपण ते चांगले गोल्डन होईपर्यंत भाजून घेऊयात। आपला कांदा चांगला गोल्डन झाला आहे। आता आपण तो मिक्सरला बारीक करून घेऊयात। दुसऱ्या बाजूला आपलं चिकनही शिजून तयार आहे। आता आपण भाजी बनवायला घेऊयात। त्यासाठी मी एका पॅनमध्ये 2 पळ्या तेल टाकून घेत आहे। तेल चांगलं गरम झाल्यावर आपण त्यात कांद्याची पेस्ट टाकून घेणार आहोत। 1 मिनिट कांदा चांगला फ्राय झाल्यानंतर आपण त्यात 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घेऊयात। आता आपण आलं लसूण पेस्टचा पूर्ण कच्चापणा जाईपर्यंत ते फ्राय करून घेणार आहोत। कांदा आपल्याला हाय फ्लेमवरती फ्राय करायचा आहे। कांदा फ्राय झाल्यानंतर आपण त्यात मसाला टाकून घेऊयात आणि बारीक केलेली काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकून घेणार आहोत। आता आपल्याला हे लो फ्लेमवरती चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे। मंद गॅसवरती 2 मिनिटं फ्राय केल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या मसाल्याने तेल सोडलं आहे। आता आपण त्यात अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि चवीसाठी थोडं मीठ टाकून घेऊयात। आता आपण मसाले फ्राय करून घेणार आहोत। मसाला फ्राय करताना जळू नये म्हणून मी त्यात थोडं पाणी टाकून घेत आहे। पाणी टाकल्यानंतर आपण ते नीट व्यवस्थित फ्राय करून घेऊयात। आता आपण त्यात शिजवलेलं चिकन टाकून घेणार आहोत। चिकन टाकल्यानंतर नीट व्यवस्थित हलवून आपल्याला 5 मिनिटं उकळी काढून घ्यायची आहे। आता आपले चिकन कोल्हापुरी तयार आहे। आपण ते एका बाउलमध्ये सर्व करून घेऊयात।
तर आपल्या चिकन कोल्हापुरी तयार आहे। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक यू।